नमस्कार, मधुरा पालवेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी मधुरा. थंडीच्या दिवसात अनेक विटॅमिन्स आणि कॅल्शियमनी युक्त अशी व सौंदर्य आणि सुदृढता वाढवणारी खारकेची खीर कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. खारकेची खीर तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे: एक मोठा कप आपण दूध घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे आपण खारीक पूड घेतलेले आहे. ही तयार खारीक पूड आपल्याला मार्केटमध्ये मिळते. नसेल तर खारीक बारीक वाटून तुम्ही मिक्सरला त्याची पूड करू शकता. काजू घेतलेले आहेत 2 बारीक तुकडे करून. वेलची 2 बारीक ठेचून घेतलेले आहेत. केशर काढा इथे घेतलेले आहेत 2 ते 3 आणि गूळ 1 चमचा घेतलेला आहे. कारण खारीक पूड जी आहे गोड असते, त्यामुळं 1 चमचा फक्त मी गूळ घेतलाय आणि तूप 1 चमचा घेणार आहे. सर्वप्रथम आपण गॅस लावून घेऊया आणि 1 चमचा तूप आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेऊयात. या तुपामध्ये आपण काजूचे काप जे केलेले आहे ते थोडेसे आपण तळून घेणार आहोत. थोडेसे ब्राऊन झाले की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता तळले गेलेले आहेत काजूचे काप. आपण आता गॅस बंद करून घेऊया. आता थोडा वेळ थांबून, म्हणजे जो तुपाचा गरमपणा आहे, उकळलेपणा आहे, तो कमी येईपर्यंत थोडंसं थांबणार आहोत. आणि त्यामध्ये आपण खारकेची जी पूड केलेली आहे ती आपण ओतून चांगली भाजून घेणार आहोत. आता थोडासा तुपाचा गरमपणा कमी झालाय, तर यामध्ये आपण खारीक पूड टाकून घेऊयात. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे त्या गरम तुपामध्ये खारीक पूड. जर जास्त गरम उकळलेल्या तुपात जर आपण ही खारीक पूड टाकली तर ती करपेल, म्हणून आपण थोडंसं तुपाचा जो गरमपणा आहे तो कमी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खारीक टाकली आहे. खारीक पूड टाकलेली आहे. आता आपण यामध्ये खारीक पूड व्यवस्थित भाजली गेलेली आहे तुपामध्ये. यामध्ये आपण दूध ओतून घेऊयात. यामध्ये दूध ओतून घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपण व्यवस्थित खारीक पूड जी आहे ती शिजवून घेणार आहोत. दूध थोडंसं उकळलं की आपण त्यामध्ये आता गूळ टाकणार आहोत. आता दूध उकळलेलं आहे. यामध्ये आपण गूळ आहे तो टाकणार आहोत. गुळामुळं ही खीर जी आहे ती आणखीनच पौष्टिक होते. आपण साखरेऐवजी गूळ वापरलेला आहे, त्यामुळं गुळाचे जे फायदे आहेत ते आपल्याला खारके पूड आणि दुधाबरोबर मिळणार आहेत. तर ही अत्यंत पौष्टिक अशी खीर आहे. चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जरूर करून पहा. खिरीला आणखी एक ऑप्शन म्हणून तरी निदान करून पहा. मोठ्या प्रमाणात याच्यातून कॅल्शियम तर मिळतच आणि व्हिटॅमिन सी मिळतात. स्किनसाठी खूप चांगली आहे ही खीर. रोज जर तुम्ही 1 वाटीभर ही जर खीर घेतली तर आता हिवाळ्यामध्ये स्किन मधला जो कोरडेपणा वगैरे असतो तो
कमी होऊन स्किन एकदम तुकतुकीत चमकायला लागते. त्याबरोबरच जर तुम्हाला आता थंडीमुळं गुडघेदुखी वगैरे जर होत असेल तर ती गुडघेदुखीही कमी येते, कारण मोठ्या प्रमाणात खारीक पूडमध्ये कॅल्शियम असल्यामुळं गुडघेदुखी वगैरे कमी येते. आता गूळ वितळेपर्यंत आपण ही खीर उकळणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहोत. गूळ वितळलेला आहे, खीर तयार आहे. आता ती सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. या रेसिपीमध्ये आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे खीर करत असताना त्यामध्ये बी काढलेले 2 खजूर दुधात फिरवून खीरमध्ये टाकल्यास खिरीची चव अप्रतिम होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.